राहुल गांधी यांच्या फुडारपणाखाला देशात सद्याक भारत जोडो यात्रा सुरू असा। ह्या यात्रेत गोयच्या थळाव्या पक्षान म्हणजे गोवा फॉरवर्ड पक्षान इंदोर वचून यात्रेत वांटो घेतलो। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। आज आम्ही मध्य प्रदेश इंदोर या शहरान भारत जोडो यात्रेक सहभागी जातात। आमच्या बरोबर आमचे गोवा फॉरवर्ड पार्टीचे चीफ फातर्ड्याचे आमदार विजय सरदेसाई बाब, आपले दुर्गादास कामत, तसेच मयेचे आमचे उमेदवार संतोष कुमार सावंत आणि आमची टीम आम्ही हांगासर आज भारत जोडो यात्रेक सपोर्ट करपाक जोडलेले आसात। एक वेगळो अनुभव मेळटा पळोवपाक हांगासर की साधारण 5:30 तिरंग्याचे झेंडावंदन करून ह्या यात्रेची सुरवात जाता आणि हांगासरले बहुसंख्य लोक ते साधारण 4-4:30 उठोन जे तयारेन लागतात आणि हो तो व्याप हो साधारण 3,500 किलोमीटर कन्याकुमारीसून काश्मीर पर्यंत चल्ला। हे खरेंच लोकांची तोखणाय करपा सारखे आसा। देशभर एक बदल जाय आणि तो बदल घडोवपाक आज सर्व पक्ष एकत्र येतात सत्ताधारी पक्षांच्या विरोधात। हांव गोंयसून हांगासर पावला आणि ह्या सगळ्या प्रपंचान सहभागी जाला। आमचे पार्टीचे चीफ विजय सरदेसाई यांचे आभार व्यक्त करता की त्यांच्यानी ही संधी दिल्याबद्दल। आज आम्ही गोवा फॉरवर्ड पार्टीचे वतीन भारत जोडो यात्रेक इंदोरान आम्ही सहभाग केलो। राहुल गांधी बरोबर आम्ही चल्ले आनीक इलेक्शनाचे पयलीं अलायन्स पार्टनर काँग्रेसीचे अलायन्स पार्टनर ह्या नात्यान आनी AICCचे एक इन्विटेशनाचे एक रिस्पेक्ट दिवन आम्ही ह्या यात्रेक सहभाग जाले। यात्रेची जे मेसेज आहा, मेसेज एकचाराची, एकवटाची आनीक आमच्या देशान हेट्रेड नाका म्हणून ही जी मेसेज आहा, ही मेसेज म्हाका दिसता आज गरजेची आणि आम्ही सदांच एकवटाचे फावरात उलयत आसात। आम्ही टीम गोवाचे उलयताले, आजूय आम्ही तेंच उलयतात आनीक म्हाका दिसता आमचे भितर कन्सिस्टन्सी आहा आणि ही भारत जोडो यात्राची मेसेज एक अलायन्स पार्टनर म्हणून आम्ही मानतात आणि ह्या कारणाक आम्ही हांगा इंदोराक येवन ह्या यात्रेत सहभागी जाले।